तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एसी बद्दल बोलणार आहेत मित्रांनो. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, आता उन्हाळा चालू झालेला आहे, गरमी खूप वाढली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला कारमध्ये बसलं की एसी हवी असते. तर मित्रांनो, एसीचे काय काय तुम्हाला लक्ष द्यायचे. आता उन्हाळा चालू झाला आहे मित्रांनो, 90% गाड्याच्या एसी कंटिन्यू नॉनस्टॉप चालूच राहतात मित्रांनो. तर तुम्हाला काय काळजी घ्यायची मित्रांनो, चांगली कूलिंग भेटावर आणि फ्यूल इफिशियन्सी चांगली भेटावं तुम्हाला एसी मध्ये. तर त्याच्या मी काही टिप्स सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला माहित असेल कॅबिन फिल्टर म्हणतात ज्याला, की एसी कॅबिन फिल्टर, जे की तुमचं कॅबिन मध्ये इथं खाली असतं मित्रांनो. ग्लब बॉक्स जे आहे तुमचा हे वडायचा, ह्या ग्लब बॉक्सच्या एक्झॅक्ट पाठीमागं असतं मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही इथं. जसं की मी तुम्हाला दाखवण्यासाठी लॉक ओपन केले याचं, तरी मी डबल एकदा लावून दाखवतो तुम्हाला लॉक करून. जसे की पाहू शकता तुम्ही, काही अशा प्रकारे लॉक असते. तुम्हाला काय करायचं, इथं ह्या दोन्ही गुंडीला धरून बाहेर पुश करायचं मित्रांनो. ओपन केल्यानंतर तुम्हाला असं काही दिसेल. मग इथं तुम्हाला मध्ये हे पांढरा जे हे दिसते तुम्हाला, ह्याला तुम्हाला हळूच बाहेर काढायचं मित्रांनो. असं बाहेर काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता, इथून जरा माझ्या उंदरांनी खाल्ले मित्रांनो एसी फिल्टर. जसं की तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये डस्ट पार्टिकल जास्त झाली, गाडी बसून राहिली की याच्यामध्ये धूळ जास्त होते मित्रांनो. जसं की याला कसं करायचे, हर एक सर्व्हिसिंगला रिप्लेस करून टाकायचे मित्रांनो. एसीचा परफॉर्मन्स तुम्हाला चांगली बघायला भेटेल. तर काही अशा प्रकारे तुम्हाला जसं काढले तसं अंदर म्हणजे मध्ये पुश करायचे मित्रांनो. आणि हे जसं की तुम्ही लॉक पाहू शकता, ह्याला या लॉकला असं लावायचे मित्रांनो. हे असं दाबून पुश करायचे मित्रांनो, आणि ग्लब बॉक्स तुम्हाला लावून टाकायचं आहे. आणि नेक्स्ट स्टेप मी तुम्हाला सांगतो दुसरं काय करायचं गाडीला. जसं की तुम्ही पाहू शकता, आपल्या सर्वांना माहिती आहे एसी कंडेन्सर मित्रांनो. हे जे एसी कंडेन्सर आहे ते तुम्हाला साफ करून घ्यायचे मित्रांनो पाण्याच्या प्रेशरनं. नेक्स्ट स्टेप मित्रांनो. तर दुसरं तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आणखी एसीसाठी आणि तुम्हाला कंटिन्युअस एसी हा एक वर किंवा 2 वर तुम्हाला ऑन ठेवायचा आहे. कारण चिल्डपणा आणि कूलिंग पण चांगली होते मित्रांनो. आणि जे की कॉम्प्रेसर जसं की तुम्ही फुल केला, गॅस पटपट रिअलाइज होणार, पुढे आल्यानंतर कॉम्प्रेसरला जास्त नाव पडेल मित्रांनो. त्यामुळं आपल्याला एसी 1 वर किंवा 2 वर ठेवायचे आहे. एसीची कूलिंग नंबर 1 बघायला भेटेल. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, मग कमेंट करून मला सांगा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. थँक्यू सो मच. व्हिडिओमध्ये काय सांगायचं असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ कसा वाटला. थँक्यू सो मच.